नमस्कार, रोझाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत। आज आपण चवळीची भाजी बनवणार आहोत। बऱ्याच भागांमध्ये ह्या भाजीला तांदूळजा भाजी असंही म्हणतात। पालेभाज्यांचं आहारात नेहमीच महत्त्व असतं। ह्यात भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं। ही भाजी प्रोटीनयुक्त पण असते। असे बरेच गुणधर्म या भाजीत असतात। म्हणून आठवड्यातून किमान एकदा तरी ही भाजी आपण खायलाच हवी। शिवाय चवीलाही ही खूपच टेस्टी आहे। आजच्या रेसिपीबद्दल खास म्हणजे आज आपण फक्त 3 इन्ग्रेडियंट्स वापरून ही भाजी बनवणार आहोत। अनेक भागात वेगवेगळ्या पद्धतीने ही भाजी बनवली जाते, पण ही भाजी मी अशा पद्धतीने करते। चला तर मग अशा सोप्या पद्धतीने चवळीची भाजी बनवूया। चवळीची भाजी बनवण्याकरिता मी इथे घेतलेली आहे अर्धा किलो चवळीची भाजी। भाजी व्यवस्थित निवडून स्वच्छ पाण्याने छान धुवून घेतलेली आहे, जेणेकरून यात माती राहू नये। भाजी खूप व्यवस्थित धुणे खूप आवश्यक आहे। कढई आपली तापलेली आहे, यात आपण घालूया 2 टेबलस्पून तेल। तेल गरम झालेलं आहे, यात आता घालूया बारीक चिरलेला भरपूर कांदा। मी इथे 2 कांदे वापरलेले आहेत। कांदा आपल्याला लाल होईपर्यंत परतायचा नाही आहे। यात आता घालूया 8 ते 10 लाल सुक्या मिरच्या। सुक्या मिरच्यांचे मी इथे तुकडे करून घेतलेले आहेत आणि त्यातील संपूर्ण बिया काढून घेतलेल्या आहेत। यात घालूया स्वच्छ धुतलेली चवळीची भाजी। इथे मी थोडी भाजी घालून आधी परतून घेते, जेणेकरून कांदा आणि मिरची खाली करपू नये। आता आपण यात संपूर्ण भाजी घालून घ्यायची आहे। आत्ता ही भाजी खूप जास्त दिसत असली तरी ती शिजून मऊ होईल आणि खूप कमी होईल। झाकण ठेवून ही मध्यम आचेवरती व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायची आहे। तुम्ही बघू शकता भाजी खूप छान शिजलेली आहे। आता यात घालूया चवीनुसार मीठ। मीठ घालून ती व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे। इथे आपण कुठेही पाण्याचा वापर केलेला नाही आहे। भाजीला स्वतःचं पाणी सुटेल आणि त्यातच ही भाजी आपल्याला शिजवायची आहे। अशा पद्धतीने आपली रुचकर आणि टेस्टी चवळीची भाजी तयार झालेली आहे। तुम्ही ती गरम गरम पोळीसोबत सर्व करा आणि याचा आनंद घ्या आणि घरी नक्की ट्राय करा। चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत माझे व्हिडिओ बघत राहा, आनंदी राहा आणि स्वस्थ राहा। आणि माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा। आणि हो, रोझाज किचनला नक्की सबस्क्राईब करा। थँक्यू।